निवडणुकीत आज पक्षाने आम्हाला अपक्ष फॉर्म भरावे लागले याबद्दल खरोखर खंत आहे आमच्या मनात. परंतु संघर्ष करण्याची आम्हाला सवय आहे. त्यामुळे या ठिकाणी आम्ही दोडामार्गसाठी आम्ही संघर्ष करू, चांगल्यापैकी सीट निवडून आणू. सर्व दोडामार्ग विकास पार्टी म्हणून आपण करण्याची वेळ आली तर आम्ही ती करू आणि या ठिकाणी संघर्षातून दोडामार्गचा विकास करू एवढंच सांगतो. महायुती आणि महाविकास आघाडी याचबरोबर दोडामार्गात तिसरी आघाडी उभी राहणार, ती हीच आघाडी काय? हो, नक्की उभी राहणार आणि दोडामार्गचे लोक हेच बघतायत की दोडामार्गला तिसरी आघाडीच पाहिजे आणि चांगलं काम करण्याचे नेतृत्व ज्यांच्याकडे आहेत त्यांच्या पाठीशी दोडामार्गची जनता राहील, मतदार राहतील याची मला पूर्ण खात्री आहे. नाही, हे मी सांगू शकत नाही, कारण शेवटी आम्ही उभं राहणार आहोत, आम्ही आमच्या कर्तृत्वावर राहू. बरं, आम्ही कोणाची मदत घेतली तर दिली तर आम्ही मदत घ्यायला आम्ही तयार आहोत. उमेदवारी डावलले म्हणून आपण सध्या नाराज आहात. आपण त्यावेळी भाजप आपण पक्ष सोडणार की कसं काय? नाही, पक्षापैकी सोडणार बिडणार हे शेवटी काय, आम्ही अपक्ष राहिलो तर पक्ष आमच्यावर कारवाई करेल आणि आम्हाला कारवाईची पण सवय झालेली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या ठिकाणी ज्या प्रकारे कोणाला विश्वासात न घेता आज पक्षाने जे आज या ठिकाणी तिकीट वाटप झालं ते ज्येष्ठ म्हणून जरी आम्हाला कोणीतरी जरी विश्वासात घेतलं असतं आणि सांगितलं असतं बुवा अशा प्रकारे आपण या ठिकाणी तिकीटं देऊया, पण चांगले उमेदवार आज बाजूला ठेवून ज्यांची 5 पैसे म्हणत नाही मी, पण ज्याची गावात कधी समाजकार्य केलं नाही अशाही उमेदवारांना तिकीटं दिलेली आहेत. याचा परिणाम पक्षाला होणार हे निश्चित आहे. भाजपने उमेदवारी डावललेली आपण स्वतः आणि राजन म्हापसेकर यांनी दोन्ही माटणे मतदारसंघातून अपक्ष दोघांनी फॉर्म भरलेला आहे. दोघांची टक्कर होणार की कसं काय? नाही, हे आम्ही नंतर ठरवू. जे काय आहे, जे दोडामार्गच्या विकासासाठी जे आहे ते करावं लागेल ते आम्ही करू. पण नीती धर्म पाळण्यासाठी आम्हाला वरिष्ठांचे अगोदर फोन आले पाहिजे होते. वरिष्ठांनी आम्हाला विश्वासात घेतलं पाहिजे होतं आणि प्रत्येक वेळी वरिष्ठांना त्याबद्दल कळवलं की या ठिकाणी काय चाललं आहे, जे पोरकट चाललेलं आहे हे तर थोडं तरी बाजूला करा. आणि पक्ष हा आम्ही वाढवलेला पक्ष आहे, आमचा स्वतः त्या पक्षामध्ये त्याग आहे. मी मागच्या वेळेलासुद्धा इतर पक्षाचं काम करून मला पसंत नाही तर मी नाही करणार, त्यामुळे मागच्या वेळेला केला, परंतु पक्षाची हानी होईल BJPची असं मी कोणतेही काम केलेलं नाही.